किलोमीटर लंडनला दाखवलं. सेंट्रल लंडनमधला सगळ्यात महाग एरिया असा. आपल्याकडे कसं पाली हिल वगैरे तसा. या ज्या पिवळी लाईन दिसतं ह्याच्यात कोणी थांबायचं नाही. तर ह्या वेळी रस्ते प्रत्येक रोडला जी जाणार परत पिवळी लाईन सेफ्टीसाठी असं ह्या आणि आपण थैसून लावतो आता. आता मी फक्त रोड दाखवतोय, तुम्ही बघत राहा. बस स्टॉप बस स्टॉप आणि या बस स्टॉपवर लिहिलेला बस स्टॉप असा आहे सर. नंबर वगैरे लिहिलेला असतो. सर तुम्हाला ह्या एरियामध्ये बिल्डिंग दिसतले तो फ्लॅट म्हणजे फ्लॅट चर्च असा. त्याच्या व्यतिरिक्त घरं नाहीच कारण खूप एक्सपेन्सिव्ह असा. म्हणजे इकडेची घरा म्हटलं असतं नाही म्हटलं असतं 20-25 करोडपासून चालू होतात. 200-300 करोड जेवढे म्हणजे तुमच्याकडे जेवढे पैसे आहेत सगळे धंदेवाले. आणि हाय म्हणजे आधी खूप लोक वर्षापूर्वी गेली त्यांनी घेऊन तेव्हा पण महाग असते. सगळे महाग एरिया कधी इकडे प्रॉपर्टी प्राईस कमी होत नाही. आणि काय सांगायचं हां असं येऊ सेंट्रल लंडन. बाई बोलता बसमध्ये हे बघा अशा बिल्डिंग ही सेंट्रल लंडनची असतात बेसिकली मेजॉरिटी. हे बिल्डिंगी होते घरं दिसतात ना. ही बिल्डिंग असं हे बघा हे चर्च सगळे मोठे मोठे चर्च सर तुमका बऱ्याच ठिकाणी दिसेल. हा सगळ्यात मोठा चर्च आहे मला वाटतं. सेंट बार्नबास चर्च तुमका वाचूक दिसतं काय माहिती नाही. STBK.org.uk अशी घरावात घर नाही हे ॲक्च्युली बिल्डिंगच आहे पण घरा टाईप दिसतं ही बिल्डिंग. आता रविवार असल्यामुळे रस्त्यावर कोण नाही बरा पडतं जरा व्हिडिओ शूटिंग घेऊ. आता जसा पुढे जाता येईल तसा तुमचा तो एरिया पॉश दिसतं ते. आणि बिल्डिंग ही वेगवेगळ्या प्रकारची ना वेगवेगळ्या टाईपची बिल्डिंग आहे. बघा असं तुम्ही फक्त बघित राहा. बघा असं स्कूटर वालवा लांबच्या लांब रस्ते पण हाही रस्ते छोटे आहेत. अमेरिकेत गेला असतात आवडल रस्ते आणि झाडा पण बघा. मधला झाड बघितलास नारळाच्या झाडासारखं दिसतं पण नारळाचं नाही शोसाठी लावला नाही रस्त्यामध्ये. बस स्टॉप आता सर तुमका हे हिरवे दिसत ना हे काम चालू आहे सायकलिस्ट म्हणून त्यांनी तसं साईडला करून ठेवलेलं असं लोकांना. म्हणजे त्या आम्ही बघितलं की आमका कळतं की काही काम झालं असं. थोडी रहदारी दिसतं ही बिल्डिंग असं हे सगळ्यात. आता फाउंडेशन हे चॅरिटी शॉप म्हणतात. चॅरिटी शॉप म्हणजे जुने कपडे जुना सामान आहे सर द्यायचा. हे बघा ह्या जुना सामान दिला की मग लोकांना विकतात आणि गव्हर्नमेंट पण चॅरिटी दुकानांना सपोर्ट करतात असं असं. तर ह्या बघा एक पार्क असा पार्क भरपूर होता सर असं. बस येली जायचं बस येली थांबलं सिग्नल लागलो म्हणून थांबलो. सगळे बघा सायकलिस्ट एका साईडला मोटरसायकलवाले एका बाजू गाड्या एका बाजू. आता हे दरवाजे बघा किती सुंदर असतात. सुंदर असं हां
अजून दिसत नाही. एवढा फिरलंय लंडन. काहीतरी काम चालू होते. क्रेन दिसतं मोठी. व्हिडिओ जर बंद झालो तर बॅटरी संपली समजा माझी. ती बँक असा मेट्रो बँक 7 दिवस चालू असतात. हैसर बँका रविवारी बंद असतात. पण ही जी मेट्रो बँक असतात ते बघा, बिल्डिंग बघायचं स्ट्रक्चर जुना वर्ष 1000 वर्षापूर्वीचा तरी असतं नाही. हे बघा तसाच ठेवला नाही आता. हे बघा दिसला. आणि समोर ह्या झारा शॉप आपल्याकडे हा ना, झारा होम, म्हणजे घरासाठी लागणारं सामान आता झाराचा हा. आणि थंयसर तुमकां दिसला ट्यूब स्टेशन अंडरग्राऊंड दिसला होता. त्याच्या मागे घड्याळा मस्त गोलाकार लाल रंगाचं आणि निळ्या कलरचा होता झाराचा झारा होम. आणि हा मॅकडॉनल्ड कोणा बघूचा होता त्या दिवशी मॅकडॉनल्ड. त्या मॅकडॉनल्ड आणि परत येईल. हे बघा केल्याने बस जरा लवकर जातात आणि रस्ता जरा खाली असतो. आता हॉटेल आहे त्याला रॉयल गार्डन हॉटेल आहे. बरेचसे टुरिस्ट वगैरे येले. वाघामा त्या दिवशी फोटो टाकलेले ना वाघामाचे. ते वाघामाचं खायचं होतं असतं जे रेस्टॉरंट असतं ते रॉयल लंडन या हॉटेल असं या हैसरचं हॉटेल असं आहे. इथून लोक उतरतली आणि फिरक जातली. उणगाक येतात ना लोक भरपूर. टुरिस्ट येतात भरपूर बऱ्यापैकी येतात. आणि बऱ्याचशा ज्या कंट्रीमध्ये खूप गरमी असतात एकदम ती लोक पण त्यांच्यात काही गरमी झाली की हैसर येतात थंडीमध्ये. त्यांच्या गाड्या बघत एवढ्या महाग गाड्या आणि एवढ्या एकदा तर मी सोन्याची गाडी बघलेली आहे. बापरे फोटो नाही माझ्याकडे बघू खोया. ते पटकन जातात ते थांबले की लोक पटापट फोटो काढतले. अशी सोन्याची गाडी म्हणजे एवढ्या पॉश गाड्या दिसतात. करोडोच्या गाड्या असतात त्यांच्यावर. मस्त आपल्याला बघा आपलं काय बघूक मिळतं. आता हे अजून एक पार्क आहे. हाईड पार्क आहे. फेमस पार्क आहे इंग्लंडचं हाईड पार्क. ते सायकल लावल्याने हे सगळं हा दिसला. या केन्झिंग्टन केन्झिंग्टन म्हणजे तोच तो महाग एरिया. आणि आता इथून पार्किंग हा बरा रोड खाली असा आज अगदी लांबपर्यंत. आणि असं दिसतं थांबताना चाललं हैसर जायचं आपलं. इथं रेस्टॉरंट बस स्टॉप. मी बसने जाते आणि मी ट्यूबने पण जाते आणि मी ट्रेनने पण जाते. मी सगळ्यांनी ट्राय करते. म्हाका बसने फिरूक आवडतं कारण मस्त येऊन जाऊन चांगलं लंडन बघूक मिळतं. रोज नाही येत मी पण जेव्हा पण येते तेव्हा थोडा बरा पडतं. ट्यूबने पण लवकर पोचक होता. बसने 5-10 मिनटं थोडा उशीर होतो. चालतं. बसची फ्रिक्वेन्सी 5-5 झाले बघा. असं 5-5 10-10 मिनटांनी बसची फ्रिक्वेन्सी असतं. त्याच्यामुळे काय त्याला दुकान असं दुकान दिसतं. स्टारबक्स कॉफी मिळते लोक येतात. आणि असं आम्ही इथून चालून जाऊ शकतो. पेडिस्ट्रियन म्हणजे लोक. हैसरमध्ये मध्ये पोलिसच्या गाड्या पण असतात. तिथे रहदारी असतात खूप. म्हणजे हायवेला वगैरे बघायला लोक कसं ड्रायव्हिंग करतात ते बघा. ह्या चर्च असं आहे सगळीकडे हे बांधून जे पुरातन काळातले ऐतिहासिक जे असा. आता ह्या इंडियन कुझिन असं दिसतं तुमचं. हे आपलं भारतीय जेवण हैसर मिळतं. असं छान दिसतं. झेंडू बघा त्यांचं फ्लाईट. ग्लॉस्टर स्टेशन स्टेशन. आणि हैसर हॉटेल आहे बेलीज हॉटेल. ते हॉटेल
पावशेर पब मी नाव घेतलं होतं का दिसत नाही बघा पैसून परिस्थिती हो. आणि ह्या बस स्टॉप असा आहे सर आणि लाईट लॅम्प असा असं वरपर्यंत असा 49 to Clapham Junction. कॉफीचा कॅफे असा हे बघा अशी दुकानं सगळं असं Stanhope Gardens. नँडूज एक दुकान असं चांगला रेस्टॉरंट असेल मस्त आम्ही पैसून येईल आता जास्त लांब असं जाताना बिल्डिंग आहे बघा असेच मेंटेन ठेवतात ते कलरिंग बिल्डिंग जुन्या काळातली असते असेच मेंटेन अजिबात हात लावत नाही तोडायच्या वेळेस नाही तसं असं तर का सांगतो तसं कलर विलर द्यायचं नाही आलं आता ह्या बघा या बस स्टॉप असा 49 बस नंबर दिसतं का माहिती नाही असे नंबर हे लेटर्स दिलेले आहेत तुझे बस स्टॉपला 49 झाड असं to Clapham Junction. आणि ही शाळा असा शाळा नाही घर असा घरामध्ये बिल्डिंग आहे अशा या बिल्डिंग असं आणि हे लॅम्प असं जुन्या काळातले हे जुने आहेत सगळे जुनं असं कलरिंग बिलरिंग घेऊन नवीन सगळे गार पार झालं होता हिला माका जाऊचा Line services on this service station until spring 2022. हॉटेल असते हॉटेल मोठं हॉटेल दिसलं हे हॉटेल दिसलं विंडोचं लावलं ह्या एंट्री असं त्याची